नमस्कार. आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नारळाच्या वड्या. ओल्या नारळाच्या वड्या आज आपल्याला करायच्या आहेत. त्यासाठी ना मी तुम्हाला अगदी थोडा वेळ तुमचा घेणार आहे नारळाचा परिचय देण्यासाठी. कारण माझ्या कोकणातल्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना नारळाबद्दल सांगायची गरज नाही, पण जिथे खोबऱ्याचा वापर कमी केला जातो त्यांना नारळाबद्दल थोडंसं कमी माहीत आहे ना. त्यामुळे मी तुम्हाला थोडासा परिचय करून देणार आहे नारळाचा. तुम्ही कधी मार्केटमध्ये गेलात ना नारळ घ्यायला, तर तुम्ही नारळ आधी ना दुकानात गेल्यावर असा उचलून पाहायचा. आपल्या हाताला तो एकदम जड लागतो बघा. आणि ह्याच्यात पाणी आहे का असं वाजून पाहायचं, तर पाणी आहे. आणि ह्याचा हा करवंटीचा ना रंग पाहायचा, कसा तपकिरी, जास्त गडद तपकिरी दिसतोय. पहा, दिसतोय ना असा. हे पहा, हे मला माझ्या आईने गावावरून नारळ दिले. ह्यांचा पण रंग बघा कसा तपकिरी आहे आणि हे जड आहेत हाताला. आणि याचा रंग थोडासा सफेद आहे. तर आपल्याला अशा रंगाचे नारळ घ्यायचे नाहीयेत, तर आपल्याला असा जड पाणी असणारा आणि अशा करवंटीचा असा नारळ आपल्याला घ्यायचा. याच्या असा नारळ जर तुम्ही घेतलात ना, तर याच्यामध्ये खोबरं आपल्याला जाड मिळणार आणि याच्यामध्ये खोबरं हे पातळ असतं. वाटल्यास तुम्ही अनुभव घेऊन बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मला आता एका नारळाच्या वड्या तुम्हाला करून दाखवायच्या आहेत ना. तर मी आधी सर्वात आधी हा नारळ फोडून घेणार आहे. हा पहा, आपला नारळ कसा गोल फुटलाय ना. नारळ असे फोडायचे आणि खोबरं पण बघा किती जाड आहे याचं. आता मी हा किसून घेणार आहे. आता आपल्याला ना नारळ खाऊन घेताना म्हणजे किसून घेताना कसा घ्यायचा आहे, विळीवरती ना आपण असा नारळ पकडायचा आहे आणि इथून असा किसत घ्यायचा आहे. आपण आधी इथून नाही किसायचंय, मधून नाही किसायचा असा नारळ. तर नारळ वेळीवर असा धरून आपण किसत यायचं आहे आणि वर किसत यायचं आहे. एकदम आत किसत नाही जायचं. मग काय होणार, हे करवंटीचा जो हा ब्राऊन कलर असतो ना आतमध्ये, तो येतो आणि आपल्या वड्या पांढऱ्या शुभ्र होत नाहीत. तर ना आपण किसून घेऊया नारळ. आता अशा प्रकारे हे पहा, मी खोबरं असं खाऊन आणि किसून घेतलेलं आहे. हे पहा असं. आता हे खोबरं मी टाकणार नाही. ही करवंटी हे मी भाजका वाटप असते ना कांदा लसूणचं, त्याच्यामध्ये मी याचा वापर करणार आहे. त्याच्यानंतर आता पहा, मी हा नारळ असा फोडून घेतला. हे नारळातलं पाणी आहे, हे असंच कधी पिऊ नका. याला गाळणीने गाळून प्यायचं आहे. पण कधी कधी ना नारळाच्या किशीचा हा भाग याच्यामध्ये पडलेला असतो, तो आपल्या घशाला अडकू शकतो. त्यामुळे हे पाणी मी गाळून पिणार आहे. आता पहा, आपल्याला वड्या करताना जास्त पाणी असणारा नारळ घ्यायचा आहे. कारण आपलं ना खोबरं असं ओलं असायला हवं. हे दिसलं याचं, हे बघा, या खोबऱ्याचं असं दूध निघतं. हे असं ओलं असायला हवं. ओलं असायला का हवं तुम्हाला सांगते. कारण आपण ना खोबरं आणि साखर एकत्र आपण टोपामध्ये घेणार आहोत याचा वड्या करताना गॅसवरती. त्यावेळी जर खोबरं जर सुकं असेल ना, तर साखर ही पटकन घट्ट होणार, त्याचा पाक बनणार नाही आणि वड्या खाताना ना साखर आपल्याला कचकच अशी आपल्या दाताखाली येणार. त्याच्यामुळे तुम्ही वड्या करताना नारळ ओला घ्या आणि म्हणजे जास्त पाण्याचा घ्या. जर तुम्हाला नारळ जास्त पाण्याचा मिळालाच नाही तर काय करायचं तुम्हाला सांगू. तुम्हाला दुपारी वड्या करायच्या आहेत, तर सकाळी लवकर खोबरं किसायचं, खाऊन ठेवायचं फ्रीजमध्ये झाकून. आणि जेव्हा तुम्हाला करायच्या आहेत ना वड्या, त्यावेळी ते अर्धा तास अगोदर बाहेर काढायचं. कारण लगेच वड्या केल्यात ना, तर थोडं फ्रीजमधून बघा काढलं ना तुम्ही खोबरं, की थोडं असं कडक झालेलं जाणवतं. त्याच्यामुळे ना ते रूम टेम्परेचरला ठेवायचं अर्धा तास आणि मग तुम्ही वड्या करायला घ्या. आता ना मी तुम्हाला याचं साहित्य सांगते. आता बघा, इथे मी ना आपला नारळ जाड असल्यामुळे मला एकच खोबऱ्याची वाटीचं खोबरं बस आहे. त्यामुळे मी हे बघा असं पांढरं शुभ्र खाऊन घेतलं आहे. त्यामुळे आपल्या वड्या पण पांढऱ्या शुभ्र होणार आहेत. आणि हे मी वेलची पूड थोडीशी साखर टाकून वाटून घेतली आहे. आणि हे नेहमीप्रमाणेच ही जी वेलचीची साल आहे ती 3 बोंडं घेतली आहेत ती मी चहाच्या पावडरच्या डब्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर हे साखर घेतले, पण साखर मी मोजून नाही घेतली. आता ह्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. आपल्याला आधी हे खोबरं किती आहे ते मोजायचं आहे. तुम्ही पेल्याने मोजा, ग्लासाने मोजा किंवा याच भांड्याने असंच मोजलं तरी चालेल.
पण व्यवस्थित मोजून घ्या. आणि हे खोबरं जेवढं आपलं असणार आहे ना तेवढीच आपण साखर घ्यायची आहे. तर आता आपण ना आधी खोबरं किती आहे ते बघून त्याप्रमाणे आपण साखर घेऊया. आता हे पहा, या नारळाच्या वड्या करताना आपल्याला माप या दोघांचंही घेणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. कारण ना जर या दोघांचं माप चुकलं घेण्याचं तर काय होणार, आपल्या वड्या होणार नाही, म्हणजे पाकच तयार होणार नाही. आणि त्याच्या खोबऱ्याचा हे खोबरं कसं आहे तसंच त्या एकत्र होणार नाही, त्या असंच राहणार. त्याच्यामुळे आपण ह्याचं माप बरोबर घ्यायचं आहे. आता बघा, हे मी खोबरं एवढं घेतलं आहे. मी असं प्रेस करून या पेल्यामध्ये भरलेलं नाही, सरळ ठेवलं आहे असं. आणि हा आतला राऊंड आहे ना ते तसंच जे तुम्ही पेला घेतलात तर या आतल्या राऊंडपर्यंतच खोबरं भरायचं आहे. आणि तुम्हाला वाटेल इथपर्यंत भरून घ्यायचं तर तसं नाही भरायचं. तसं पेला नाही घेतला तरी चालेल, तुम्ही ग्लास घ्या. ग्लास बघा असं सरळ आहे, त्यामुळे ग्लासाचं मापही तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता माझं खोबरं आहे ना हे मी खवलेलं हे 2 पेले आहे. आता मी बरोबर 2 पेले साखर घेणार आहे. साखर मी अशी इथपर्यंतच घेणार आहे, तर एवढी भरून घेणार नाही आहे. आता मी साखर बघू किती आहे ती. माझ्या ना बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न आहे की अगं आम्ही वड्या करतो ना त्यावेळी ना आम्हाला साखर आणि खोबऱ्याबरोबर ना दूध, बटाटा किंवा पाणी असं काही काही ॲड करावं लागतंय. आणि मग त्यांना वड्या आम्ही केलेल्या टिकत नाहीत. एक त्यांचा कलरच असा थोडासा लालसर होतो. तर त्या माझ्या मैत्रिणींसाठी ह्या टीप आहेत की तुम्ही आता ते तसं काही ॲड करू नका. तुम्ही फक्त साखर आणि खोबऱ्याचं प्रमाण अगदी सम प्रमाणात घ्या. आणि मी दाखवते आहे त्या टीप बरोबर लक्षात ठेवा. तुम्हाला ना वड्या नक्की करता येईल. पहा, तुम्हाला वड्या नीट करता याव्यात म्हणून मी ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, खोबऱ्यासारखीच मी साखर इथपर्यंत भरून घेतलेली आहे. हा 1 पेला झाला, अजून 1 पेला घेणार आहे मी. आणि मग मी काय करणार आहे, ही साखर आहे ना मिक्सरचं भांडं आधी संपूर्ण व्यवस्थित पुसून घ्यायचं, सुकवायचं आहे. आणि मग ही साखर मी आधी वाटून घेणार आहे. जर तुम्ही मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून नीट पुसून घेतलं नाही ना तर साखर आपली इथे चिकटून राहील ओलाव्याला आणि मग ते मिक्सरचं भांडं फिरणार नाही. तसे दुसरे कारण म्हणजे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी वाटत असतो, तर त्या चटणीचा स्मेल या वड्यांना येऊ नये म्हणून मिक्सरचं भांडं नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला सांगते नीट स्वच्छ धुवून घ्या. तर आता मी साखर या खोबऱ्याच्या मापाप्रमाणे घेते आणि ती मिक्सरला रवाळ म्हणजे पिठी साखरेपेक्षा थोडी कमी अशी वाटून घेईन. साखर मी मोजून घेतली आहे, आता मिक्सरला वाटणार आहे. त्याआधी थोडंसं हे पहा, आपण आता वड्या करण्यासाठी जे भांडं घ्याल, टोप घ्याल किंवा काही ते नॉनस्टिक घेतलं तरी चालेल आणि जर्मनचं घेतलं तरी चालेल, पण स्टीलचं घेऊ नका. स्टीलमध्ये आपला खोबरं आणि साखरेच्या वड्या करपणार, हे तुम्हाला माहिती आहे. स्टीलमध्ये लगेच तुमचं लक्ष नसेल तर लगेच स्टीलमध्ये ती वडी करपू शकते, म्हणजे टोपाला खाली लागू शकते आणि मग तिची टेस्ट बिघडणार. त्यामुळे तुम्ही ना स्टीलचा टोप घेऊ नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या तिखटाचं जर काय करत असाल तर हा टोप तुम्ही अगदी स्वच्छ चोळून धुवून घ्या. कारण ना तुम्हाला माहितीच असेल आपल्या तिखटाची टेस्ट असते ना ती लगेच जात नाही. ती आपण जर वड्या करण्यासाठी याच्यात घेतल्या ना तर ती वड्यांमध्ये उतरू शकते आणि मग आपली टेस्ट थोडीशी वड्यांची बिघडेल ना. त्याच्यामुळे तुम्ही ना तो टोप अगदी स्वच्छ धुवून घ्या. पहा, मी अशी मिक्सरला वाटून घेणार आहे. साखर ना वाटून झाली की अशी मध्ये बघायची आहे का कधी कधी ना साखर ना वाटताना आतमध्ये राहू शकते आणि मग आपली ती वड्यांमध्ये लागणार आहे. त्यामुळे अशी पाहायची आपण. अशी मी सगळी साखर वाटून घेते. साखर मी अशी सगळी वाटून घेतली मिक्सरला. आता तुम्ही म्हणाल पिठी साखर का नाही घेतली, तर उगाच कशाला खर्च वाढवत आहे. आपल्याकडे साखर असते ना आणि पिठी साखर कधीची ती पॅकेटमध्ये दळलेली असते, त्यामुळे आपण घरातलीच साखर घ्यायची वाटून. आता ही मी ना आता खोबरं मी घेणार आहे याच्यात वाटून आणि ते याच्यामध्ये मिक्स. खोबरं ना आपण थोडं थोडं मिक्सरला वाटायचं आहे, कारण ना सगळं वाटायचं म्हणजे चटणीसारखं नाही वाटायचं. आपण एकदाच मिक्सर थोडासा फिरवायचा आहे. बघा, हे मिक्सरचं बटन आहे ना, दाखवतो तुम्हाला.
बस मिक्सर बंद करायचा. हे असं हे एवढंच फिरून घ्यायचं. आता आपण ना ती साखरेमध्ये काढून त्या प्रकारे साखर आणि खोबरं मी एकत्र करून घेतलंय मिक्सरला वाटून म्हणजे फिरून. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या स्वयंपाकघरात नेहमीपेक्षा साखरेचा वापर जास्त झालाय, बरोबर ना. तर आधी पण काय करायचं, इथे पण आपली पिठी साखर म्हणजे साखर वाटली ती लागली आहे आणि इथे पण बघा पडली. आधी पण आपण मिक्सरची सुक्या कपड्याने अशी पुसून घ्यायची आणि इथे ओल्या कपड्याने पुसून घ्यायची, कारण उन्हाळा चालू आहे ना, त्यामुळे मुंग्या लगेच येऊ शकतात आपल्या स्वयंपाकघरात. आता हे एकत्र केलेलं आहे ना मिश्रण, ते असं चमच्याने ना असं नीट होणार नाही एकत्र आहे, कारण हे ना एकजीव होणं फार महत्वाचं आहे. साखर आणि खोबरं तरच आपल्या वड्या ना चांगल्या होणार आहेत. त्यामुळे ना आता काय करणार, मी हात ना स्वच्छ धुवून घेणार आहे. मी फक्त पाण्याने हात धुणार आहे. तुम्ही हँडवॉश किंवा साबण वापरू नका, कारण आपण घरातच आहोत. बाहेरून आलं तर आपण हँडवॉश किंवा साबण वापरतो. कारण का ते सांगते, कारण ना हँडवॉश आणि साबणाला ना आपल्या एक प्रकारचा चांगला स्मेल असतो आणि लगेच जर तुम्ही हँडवॉशने हात धुतल्याने असे याच्या हे खोबरं जर तुम्ही असं एकत्र करायला घेतलं ना, तर त्याचा वास ना याच्यामध्ये उतरू शकतो. त्यामुळे ना आपण साध्या पाण्याने हात धुवायचे. मी हात स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे आणि मला आता हातानेच हे करणं गरजेचं आहे एकत्र. हे पहा, तुम्ही पण असं ना एकत्र करून घ्या हाताने. असं आपण सगळं एकजीव करून घ्यायचे बाई. हे असं म्हणजे साखर आणि खोबरं असं एकजीव व्हायला हवंय आपलं. हे आधीच आपण गॅसवर ठेवण्याच्या अगोदर सगळं एकत्र करून घ्यायचंय चांगलं हाताने. असं आपण एकत्र करून घेऊया. आता हे मिश्रण आहे आपल्या वड्यांचं. हे ना आपण आता 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे या खोबऱ्यामध्ये साखर अजून चांगली वितळेल. तर आता आपण जरा 10 मिनिटं ना असं बंद करून ठेवूया. 10 मिनिटं झाली आहेत. आता ना आपण हे बघूया. हे पहा, अगदी चांगली साखर यात मिक्स झाली आहे, ओलं झालंय ना. हे पहा असं. आता आपण ना हे गॅसवर ठेवून ना वड्या करायला घेऊया. मी एकत्र करून घेतले बा हाताने चांगलं एकजीव. हात स्वच्छ धुवून टाकले आहेत. आता आपल्याला वड्या हे तयार झाल्या. आता मी गॅस ऑन नाही केलाय. गॅस ऑन करायचं नाही आधी. थांबा, तुम्हाला सांगते कधी करायचा गॅस ऑन. आधी आपल्याला लगेच वड्या झाल्या की आपल्याला थापायच्या आहेत याच्यात घेऊन, तर त्याची प्रोसेस आधी करून आपण ठेवायची आहे. आता काय करायचं, मी वड्या थापायला हा चौकोनी ट्रे घेतला आहे, गोल ताट नाही घेतले आहे, कारण ना नंतर वड्या झाल्या ना आपल्या की इथून अशा गोल येणार, त्याला आकार येणार नाही. याच्यामध्ये असा सरळ आकार येणार आहे. त्यामुळे मी याच्या आपल्या ट्रेला तूप लावून ठेवलं आहे. हे बघा अशा प्रकारे हे असं तूप थोडं थोडं लावायचं आहे. आणि इकडे पहा, हे आपलं जे सारण आहे वड्यांचं, त्याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट वगैरे टाकलेलं नाही. याची ओरिजिनल टेस्ट आहे ना नारळाची, ती छान लागते. आणि तुम्हाला त्यातूनही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी गॅस ऑन करते. मीडियम फ्लेमवर आहे आणि लो फ्लेमवर असं करून आपण ह्या वड्या करतो. तुम्हाला जर तूप हवं असेल नाही तर अगदी किंचित टाकायचं आहे, हवं असेल तर. नाहीतर टाकू नका, जास्त टाकत ना तर वड्या आपल्या फाटतील. आणि यामध्ये मी ड्रायफ्रूट वगैरे काहीच मिक्स केलं नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करा, पण नारळाची ओरिजिनल टेस्टच वड्यांना चांगली लागते. तर आता हे बघा, आता आपण हे असं मिश्रण आहे ना चांगलं चमच्याने, जरा मोठा चमचा घ्यायचा. तुमचं जास्त मिश्रण असेल ना हे वड्यांचं तर तुम्ही मोठा टोप घ्या, मोठा जरा चमचा घ्या. पण असं चमचा असं खोलगट घ्या, म्हणजे असं हे खोबरं आहे बघा असं असं आपल्याला ना प्रेस करून करून ना असं त्यांचा गोळा करायचा. या मिश्रणाचा आहे चांगलं असं. मग त्या वड्याला अशा खुसखुशीत आणि एकदम छान लागणार आहे. तुम्ही करून बघा. आणि मी आता इथे ना हा टोप पकडायला हा कपडा घेतलाय. जर नवीनच मुली कुणी तुम्ही करत असाल ना ह्या, तर असं तुम्ही करू नका. सवय नसेल तर तुम्ही सांडशीचा वापर करा. तर मला सवय आहे ना म्हणून मी असा कपडा पकडला आणि मला कपडा माहिती आहे की ते गॅसला लागत नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं करू नका. तर आता ना मी हे सगळं एकत्र करून घेते असं असं करून. हे पहा, आपल्या वड्यांचं मिश्रण असं आता एकत्र होत आहे. तुम्हाला कधी कधी असंही जाणवेल ना की आपण जेव्हा
खोबरं आणि साखर एकत्र करून घेतो बघा टोपात, त्यावेळीच ना त्या मिश्रणाला पाणी सुटतं भरपूर. अगदी तसं झालं ना तर तुम्ही झाकून ठेवू नका 10 मिनिटं. तुम्ही लगेच वड्या करायला घ्या आणि चांगलं चमच्याने असं असं करून ना ते पाणी सुकून घ्या. वड्या तुम्हाला ना पटकन करता येणार, म्हणजे त्या वड्या होणार त्याच्याही छान, अगदी छान होणार. आता ना हे सगळं पाणी आहे ना असं चांगले एकत्र करून हे घट्ट करून घेते मी मिश्रण. वड्या थापण्याची मी आधीच तयारी करून ठेवली आहे ट्रेला. तर तुम्हाला माहितीच आहे मी तूप लावून घेतलं आहे थोडंसं, त्या पेल्यालाही तूप लावून घेतलं आहे, म्हणजे मला अशा थापाव्या लागणार आहेत. कारण एकदा मिश्रण घट्ट झालं ना की ते पटापट घट्ट होत जातं, म्हणून मी आधीच तयारी करून ठेवायची. आपल्याला तूप लावून ठेवलं आहे आणि अगदीच हात भाजला तर पाणी पण मी पेल्यात जवळ घेऊन ठेवलं आहे. हे पहा, आता हे घट्ट होत आलं आहे असं मला कळतं आहे. हे पाहत राहायचं मी, ते हे पटकन घट्ट होतं. तर मी लगेच ना वेलचीची पूड टाकते. ह्यात तुम्ही थोडेसं ना जायफळ टाकलं ना तरी काही हरकत नाही, पण आधीपासून वेलची नाही टाकायची आणि एकदम एंडिंगला पण टाकायची नाही. कारण एकदा घट्ट झालं ना ते की त्या सगळ्या वड्यांना ना ती वेलची पूड लागणार नाही. त्यामुळे थोडंसं पातळ असतानाच तुम्ही वेलची पूड टाकून घ्यायची आहे, मग त्याला अतिशय छान लागते त्या वड्यांना आपल्या नारळाच्या. आता आपल्याला अंदाज मिळतो. हे पहा, इकडे ही साखर इथे सुकत आलेली आपल्याला कळते. तर आपण लगेच ना, आपल्याला कधी कधी कळत नाही नक्की सुकलं आहे का हे सारण वड्यांचं, हे मिश्रण, तर नाही कळणार ना तुम्हाला. तर थोडंसं ना प्लेटमध्ये टाकून घ्या. हे पहा, एकदम थोडंसं घ्यायचं आणि हे ना थोडंसं असं ठेवून द्यायचं, असं प्रेस करायचं आणि ठेवून द्यायचं बाजूला. ते जर कडक झालं ना तर मग लगेच ना गॅस बंद करून टाकायची. आपल्याला वड्या थापायला घ्यायच्या का. अजून नाही झालंय, थोडा वेळ ठेवूया आपण. चला आता मी गॅस बंद करते. हे आपलं मिश्रण एकत्र चांगलं झालं आहे. हे पण मी आता ह्याच्यात घेते. हे पहा, घट्ट झालंय ना, जास्त वेळ घट्ट व्हायला देऊ नका, नाही तर मग वड्या ना वळणार नाही खाली. आता मी बंद करते. तुम्हाला मी इथेच सांगते, हे सगळं चमच्याने आपण आधी काढून घ्यायचं आहे व्यवस्थित, पटापट काढायचं आहे आधीच, कारण हे एवढं आपलं उगाच ना फुकट जायचं. हे खोबरं असं काढून घ्यायचं. आता मी छोटा चमचा घेते, आता त्याची एकदा कडक झालं की निघत नाही. आणि हे मी काढून घेतलं ना तुम्ही यातलं हे मिश्रण वड्यांचं, की लगेच यात पाणी ओतून ठेवा, नाही तर हा पाक ना सुटतो अचानक आणि मग ना आपल्याला घासायला फार त्रास होतो. आता मी गॅस बंद करते. सावकाश करायचं हे असं, ह्याच्यात पाणी ओतून ठेवा लगेच. आता बघा, हे आपल्याला पटकन थापायचं आहे. आता लवख्या असेल ना तर त्यांनी लक्षात ठेवायचं, अगदी सावकाश करायचं, लाल होतात हात. हे असं घ्यायचं आहे आपल्याला. हो हो हो, फार भाजतो हात, हे चिकटतं असं. आता हे मी याला हे बघा तूप लावून ठेवलं, याने पण असं तुम्ही ना थापू शकता असं. किंवा अजिबातच तुम्हाला सहन झालं नाही ना तर हाताला पाणी लावा. असं आपण ना सगळं एकत्र हे असं सेट करून घेऊया. असं सेट करून घ्यायचं आहे. आणि सिलिंग फॅन असेल ना तुमच्या स्वयंपाकघरात तर तुम्ही तो ऑन करा, पटापट हे सुकणार आहे. असं हे बघा, जर एकत्र झालं नाही ना साखर, बघा साखर आणि खोबरं, तर याच्यावर सफेद सफेद असं दिसणार तुम्हाला साखर. म्हणून एकत्र करायचं आणि जास्तही सुकायला द्यायचं नाही आहे ते मिश्रण, नाही तर इथून अशा फाटणार वड्या. आता ह्या आपण वड्याना अशा कापून घ्यायच्या. पंखा चालू करते मी, अशा लगेच अशा कापायच्या त्या. आता बघा इथून बघा असा आकार सरळ आलाय ना. तुम्हाला जेवढ्या हव्यात ना तेवढ्या अशा कापून घ्या अशा व्यवस्थित. आणि मग पंख्याखाली थोडा वेळ ठेवायच्या आणि त्याच्यानंतर ना 5 मिनिटांनी त्या उलटायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला जसे आकार हवे तसे कापा. हे पहा, असं असेल हे असं. हे पाहिलं, लगेच सुटलेत ना, म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित झाला आहे. तुम्ही करा अगदी बिंदास. जर अगदीच तुम्हाला वाटलं की खोबऱ्याला आपल्या पाणी सुटलेलंच नाही आहे, हे साखर घालून, तर थोडासा ना पाण्याचा वरती शिंतोडा करा त्या मिश्रणावर. म्हणजे आपण जेव्हा गॅसवर ठेवतो ना तेव्हा. तर आपण अशा सगळ्या करून घेऊया. हे पहा, मी असं पाणी टाकून थोडंसं गरम करून घेणार आहे हे भांडं. गॅस बंद करते मी आता. आणि ह्या अशा प्रकारे आपल्या नारळाच्या पांढऱ्या शुभ्र अशा वड्या पहा तयार झाल्या आहेत. हे पहा,
तुम्हाला आता एक तोडून दाखवते. किती छान झाले. साखर आणि खोबरं ह्याच्यात एकत्र छान झालं आहे. आणि तुम्ही म्हणाल गोड होतात, जास्त तर गोडी होत नाही त्या, कारण आपण ना नारळ ओला घेतो ना, तर त्या नारळाला साखरेमध्ये पाणी सुटतं, त्यामुळे ह्या एवढ्या अशा गोड होत नाहीत जास्त आणि छान लागतात ह्या. तुम्हाला आवडले का? तुम्ही नक्की करून बघा. मैत्रिणींनो, मी तुम्हाला नेहमीच बऱ्याच टिप्स देत असते, तर तुम्ही कंटाळून जाऊ नका, कारण त्या देण्याचं ना फार गरजेचं असतं, म्हणून मी तुम्हाला त्या टिप्स देत असते. आणि ह्या वड्या आहेत ना, त्या 15 ते 20 दिवस भरपूर चांगल्या टिकतात. तुम्ही बाहेर ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, त्या चांगल्याच टिकतात. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यात ना आणि खाण्यासाठी बाहेर काढल्यात, तर त्या परत फ्रीजमध्येच ठेवा. आणि तसं केलं नाही ना तुम्ही, तर त्या वड्यांना ना पाणी सुटणार, म्हणजे त्या वड्या आहेत ना त्या ओल्या होणार. म्हणून तुम्ही लगेच डबा ना परत फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.